आता माझा कंप्लीट झालाय. पुढच्या महिन्यात त्याचं प्रोडक्शन मिळणार. त्यात जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल ते आपले मालवणी लाईव्हचे सर्व आपल्याला लकी कांबळे भेटले. तर आणि ते सुद्धा शहरापासून जवळ आणि किनारे वगैरे मालवण किनारा जो फेमस आहे तो आपल्याला एकदम हाकेच्या अंतरावर मालवण किनारा भेटतो. आणि या नमस्कार मित्रांनो, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल ओम दुर्वा ब्लॉगमध्ये. आज आपण आपल्या सिंधुदुर्गाचं एक एक्झिबिशन भरलंय, सिंधुदुर्ग प्रॉपर्टीज म्हणून रवींद्र नाट्य मंदिरमध्ये. ते बघायला आलोय. हे 14, 15, 16 असं 3 दिवस आहे आणि इथे आपल्याला सिंधुदुर्गमध्ये असलेल्या नामांकित जे बिल्डर आहेत त्यांच्या बऱ्याचशा प्रॉपर्टीज आणि त्यांच्या ऑफर्स बघायला मिळतात. तर आपण या एक्झिबिशनला भेट देऊया आणि बघूया की आपल्याला आज सिंधुदुर्गामध्ये काय काय बघायला भेटतंय. तर आपण इथे सिंधुदुर्ग प्रॉपर्टीज बघायला आलो प्रभादेवीला असलेल्या पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये. आणि सरप्रायझिंगली आपल्याला मी ज्यांना म्हणजे 2-3 वर्ष बघत हे व्हिडिओ बनवायला शिकलो असं बोलू शकतो. मी इन्स्पिरेशन घेतलं त्यांच्याकडून. ते आपले मालवणी लाईव्हचे सर्व आपल्याला लकी कांबळे भेटले. तर लकी, तुला बघून इथे म्हणजे नेहमी व्हिडिओमध्ये बघायचो, आज प्रत्यक्षात बघून म्हणजे एकदम मस्त वाटलं. थँक्यू. आणि हे जे आपलं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीज जे आहे ना त्याच्याबद्दल तू काय सांगू शकतो म्हणजे प्रेक्षकांना, की ज्यांनी म्हणजे मुंबईतलं पब्लिक जे कोकणस्थ आहे आणि ज्यांना इथे येऊन बघायचंय तर त्यांना आपण काय मेसेज देऊ शकतो? हा जो क्रीडाई सिंधुदुर्ग तर्फे भरवला गेलेला सिंधुदुर्ग मधल्या नामांकित बिल्डर्सने एकत्र येऊन हे एक्झिबिशन भरवलेलं आहे. प्रॉपर्टी एक्झिबिशन आहे. सिंधुदुर्गामधले काही प्लॉट्स असतील, बंगलो असतील किंवा फ्लॅट्स असतील, हे जे प्रोजेक्ट्स आहेत हे कुडा, मालवण, त्याच्यानंतर कणकवली अशा वेगवेगळ्या तालुक्यातले सगळे बिल्डर्स आहेत. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला एका प्लेसवर म्हणजे एका जागेवर बरेच प्रोजेक्ट बघता येतील. आता प्रत्येकाची इच्छा असते. मी स्वतः कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये गेल्या 18-20 वर्ष काम करतो आहे सिंधुदुर्गामध्ये. तर मला प्रत्येक जण विचारत असतो की कुठे चांगला प्रोजेक्ट आहे, कुठे आमच्या बजेटमध्ये प्रोजेक्ट मिळेल. तर बजेटमधले चांगले प्रोजेक्ट तुम्हाला एका ठिकाणी बघायला मिळतील. तर हे आपलं रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवीला आजचा हा शुभारंभाचा पहिला दिवस आहे. उद्या 15 आणि परवा 16 तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे. तुम्ही या एक्झिबिशनला नक्की भेट द्या. म्हणजे तुम्हाला जर स्वतःची प्रॉपर्टी करायची असेल सिंधुदुर्गामध्ये तर तुम्ही लवकरात लवकर करू शकतात. आणि या एक्झिबिशनला येण्याचं कारण पण असं असतं की बऱ्याचशा ऑफर्स तुम्हाला या एक्झिबिशन्समध्ये मिळतात. काही वेळेला तुम्हाला बिल्डर्सकडनं ऑफर मिळत नाहीत किंवा काही वेळेला असं होतं की प्रोजेक्ट सोल्ड आउट होतो, चांगला प्रोजेक्ट तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. तुम्हाला जर या सगळ्या गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे आणि तुम्हाला खरंच प्रॉपर्टी करायची असेल तुम्ही नक्की म्हणजे आपल्याला पूर्ण सिंधुदुर्ग फिरण्याच्या ऐवजी एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं फिरण्यापेक्षा आपण इथे आलो तर आपल्याला मल्टिपल ऑप्शन विथ ऑफर्स असं सगळं बघायला भेटू शकतं. तर तुम्ही नक्की या 3 दिवसाचे जे एक्झिबिशन आहे ते बघायला या. आणि या व्हिडिओमध्ये आम्ही ओव्हरऑल जे ग्लिम्स आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो. पण तुम्ही नक्की येऊन इथे भेट द्या आणि तुम्हाला प्रॉपर्टीज आवडल्या तर तुम्ही नक्की बुक करा. तर थँक्यू लकी, तू आम्हाला भेटलास. आणि एक एक्झिबिशन करण्याचं कारण पण हेच आहे की बरेचसे आपली जी मागची पिढी आहे हे मुंबईमध्ये कुठेतरी प्रॉपर्टी करून गावच्या प्रॉपर्ट्या लोकांनी विकल्यात. तर ह्याचं उद्दिष्ट देखील हे आहे की आपली लोक, आपल्या सिंधुदुर्गातली, कोकणातली लोक पुन्हा सिंधुदुर्गामध्ये यावीत. आता पुढची जी पिढी आहे ही चांगली सुशिक्षित आहे, चांगले पैसे कमवत आहेत, तर त्यांनी कुठेतरी इन्व्हेस्टमेंट आपल्या सिंधुदुर्गातच करावी. हे एक देखील उद्दिष्ट त्याचं आहे. तर लोकांनी नक्की याचा लाभ घ्यायचा. थँक्यू. तर हे क्रीडाई प्रसिद्ध सिंधुदुर्ग प्रॉपर्टीज म्हणून जे एक्झिबिशन भरलंय रवींद्र नाट्य मंदिरमध्ये, आपण आता आज जाऊया. पहिल्या मजल्यावर एक्झिबिशन आहे तर आपण पहिल्या मजल्यावर भेट देऊया आणि बघूया की आपल्याला काय काय बघायला मिळेल. इथे आपण आल्यानंतर पहिले इथे आपल्याला रजिस्ट्रेशन काउंटर आहे जिथे आपण रजिस्ट्रेशन करू शकतो आणि मग पहिल्या मजल्यावर एक्झिबिशन. नमस्कार सर. नमस्कार, माझं नाव उद्धव साखळकर. माझ्या फर्मचं नाव रचना बिल्डर्स अँड डेव्हलपर्स. आमची बेसिकली प्रॉपर्टीज कुडाळ शहरात येते. सिंधुदुर्गातलं जे सगळ्यात डेव्हलप्ड शहर आहे त्या ठिकाणी आमचे 2 प्रोजेक्ट चालू आहेत. एक म्हणजे इथे आशीर्वाद एव्हेन्यू म्हणून प्रोजेक्ट आहे, तो आपला प्राईम लोकेशनला आहे. म्हणजे या कुडाळच्या आपल्या पोस्ट ऑफिसच्या बाजूला आहे.
ओके, आशीर्वाद अव्हेन्यू. हा, इथे सगळं तुम्हाला ऑफिसेस स्पेसेस मिळणार, शॉप्स मिळणार आणि रेसिडेन्शियल फ्लॅट्स मिळणार, सगळं एकाच ठिकाणी मिळणार. ओके. दुसरा आमचा मोटर प्रोजेक्ट चालू आहे तो साईगंध नावाचा आहे. ओके. तर इथे तुम्हाला वेंगुर्ला रोडला आहे, मोठी सोसायटी आहे त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग स्विमिंग पूल, कम्युनिटी हॉल, कॉमन पार्किंग, मोठा रोड, असा हा मोठा म्हणजे आपण टोटल अम्युनिटीज त्याच्यामध्ये सगळ्या हा देतो. 5 बिल्डिंगचा रेसिडेन्शियल प्रोजेक्ट आहे आणि 2 कमर्शियल्स आहे. ओके, इथे 1 BHK म्हणजे हा कॉम्प्लेक्स असेल. येस, 1 BHK, 2 BHK, 3 BHK असे आहे. ओके, स्टार्टिंग रेंज आहे ती 22 लाखापासून आहे. 1 BHK 22 लाख ते पुढे स्टार्ट होतं. स्टार्ट होते जसं एरिया होईल त्याप्रमाणे त्याप्रमाणे. आणि याच्यामध्ये लोनसाठी वगैरे कसं काय फॅसिलिटी आता करंटली अवेलेबल आहेत का? बँकेशी आमचे टाईप नाहीये, पण सगळ्या बँका आपल्या पुढ्यात अवेलेबल आहेत, त्यामुळे सगळं सो possible. पॉसिबली ज्याला जर काही करायचं असेल लोन वगैरे तर तो हा, थ्रू लोन वगैरे पण करू paper शकतो. सगळे आपले क्लिअर आहे, जे Clear. लागेल ते आम्ही देऊ शकतो. देऊ शकतो. आणि डायरेक्टली आपण इन्क्वायरी करायची असेल तर आपण एक्झिबिशनला भेट देऊ शकतो. हो, 14, 15, 16 म्हणजे आज उद्या परवा हा. तुम्ही म्हटलं वेंगुर्ला रोडला आहे. हा. त्याचे व्हिडिओ शॉर्ट. हा जो आपण बघतोय तो साईगंध म्हणून त्यांचा प्रोजेक्ट आहे, हा रेडी आहे. ती आता 5 बिल्डिंग आहे, ओके. एक बिल्डिंग रेडी आहे, रेडी आहे. 2 बिल्डिंग आता होत आहे. Actually हा व्हिडिओ 1 वर्ष आणि हे लोकेशन आहे पुढे आणि वेंगुर्ला रोड, त्यामध्ये हे लोकेशन आहे. ओके. ही बिल्डिंग कम्प्लीट आहे. Complete. इथे लोक राहायला पण आले. माझी बिल्डिंग चालू आहे. पण बघू स्टेशन पासून 2.5 किलोमीटर, एस टी स्टँड पासून 1.5 किलोमीटर, हायवे पासून 1.5 किलोमीटर. त्यामध्ये स्विमिंग पूल, गार्डन, ओपन पार्किंग फॅसिलिटी आहे. आणि हा मेन आहे वेंगुर्ला की रोड मेन. तर सर आपण जर या 3 दिवसाच्या एक्झिबिशन मध्ये भेट देत असू आणि जर आपण या प्रोजेक्ट मध्ये कोणी इंटरेस्टेड असेल तर आपण त्यांना ऑफर्स काय देतो, म्हणजे जेणेकरून त्यांना पण या एक्झिबिशन मधून माझा जो प्रोजेक्ट आहे आशीर्वाद रेव्हेन्यू म्हणून, ओके. तो आता माझा कम्प्लीट झालाय. पुढच्या महिन्यात त्याचं पोटेशन मिळणार. ओके. त्यात जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तुम्हाला डिस्काउंट देऊ शकतो आम्ही. ओके, म्हणजे या 3 दिवसामध्ये 3 तुम्हाला दिवसामध्ये चांगला डिस्काउंट आपल्याला भेटू शकतो. चालेल. चालेल, थँक्यू. आपण बघू शकतो की हे जे काउंटर्स लागले त्याच्यानंतर हे त्यांनी त्यांचं जे मेन कोकणात घर गुंतवणूक नव्हे तर गरज आणि म्हणजे का केली पाहिजे कोकणामध्ये जर आपण गुंतवणूक तर ती का केली पाहिजे त्याचे रिझन्स त्यांनी दिलेत. शैक्षणिक, व्यापार, कनेक्टिव्हिटी आणि आरोग्य या सगळ्या फॅसिलिटीज लक्षात घेऊन या प्रॉपर्टीज डेव्हलप केलेल्या आहेत. आणि जसं आपण बघतोय की इथे सगळे काउंटर्स लागलेले आहेत आणि त्या काउंटर्समध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर त्याचे डिटेल्स वगैरे बघायला भेटतात. तर आता आपण दुसऱ्या काउंटरला आलो आहे जे वृक्षवल्ली म्हणून प्रोजेक्टचं नाव आहे, सावंतवाडीला आहे. तर आपण त्यांच्याकडून समजून घेऊया की एक्झॅक्टली प्रॉपर्टी कुठे आहे. नमस्कार सर. आपलं हे जे प्रोजेक्ट आहे ते सावंतवाडीमध्ये एक्झॅक्टली कुठे आहे? सावंतवाडी रेल्वे स्टेशन जवळ मळगाव म्हणून गाव आहे. ओके. मळगावमध्ये आहे. मग स्टेशन स्टेशन पासून किती लांब असेल? अर्धा किलोमीटर आहे. अर्धा स्टेशन किलोमीटर म्हणजे पासून. आणि एकदम. हायवे पासून 1 किलोमीटर. 1 किलोमीटर. हायवे आणि स्टेशनच्या बरोबर मध्ये आहे. आणि आपले किती प्रोजेक्ट्स आहेत आता आपण इथे शो करतोय? टोटल आपला 8 एकरचा पूर्ण प्लॉट आहे. त्याच्यामध्ये बंगलोज आहेत, फ्लॅट्स आहेत, सगळं मिक्स म्हणजे आपण हे जे शो केलं हे सगळे प्रोजेक्ट्स आपले करंटली साईटचा फोटो आहे. सो काइंड ऑफ ती बिल्डिंग आहे, B1 म्हणून लिहिलं आहे. त्यानंतर ही B4 आहे. जी ऑनगोईंग आहे. हे बंगलोज पण आहेत, म्हणजे काइंड ऑफ रो हाऊस बंगलोज वगैरे. आणि आपली म्हणजे एक रेंज काय चालू होते, आपली रेंज कितीला चालू होते जर बंगलो घ्यायचा असेल किंवा समजा एक 1 BHK और समथिंग घ्यायचं असेल तर कितीपासून आपण? 16 लाख पासून चालू होते 1 BHK. 16 लाख पासून फ्लॅटची चालू होते 1 BHK. आणि जर कोणाला बंगलोजची चालू असेल बंगलोजची 40 लाख पासून 40 लाख पासून चालू होते. मग त्याच्यामध्ये म्हणजे तो कॉम्प्लेक्स टाईप आहे का हे पूर्ण? हा, पूर्ण हे सगळे एकत्र प्रेमाइसेस आहे. प्रेमाइसेस आहे. आहे. आणि जर या 3 दिवसामध्ये कोणी बुक करत असेल तर त्याला ऑफर्स वगैरे आहेत का करंटली? त्याला आपण ऑफर ठेवलेली आहे. 2 BHK फ्लॅटला आपल्याकडे 28 लाखचा आहे. त्याला 1 लाख Okay. डिस्काउंट करून आपण 27 म्हणजे जर या 3 दिवसात कोणी येत असेल तर त्याला आपल्याला 2 BHK वर चांगली ऑफर आहे. BHK वर टाकली offer. आणि लोन्स वगैरे करायचं असेल तर आपण म्हणजे ते पेपर्स वगैरे लोन्स आहे त्याच्यात. अप्रूव्ड आहे. सही आहे. चालेल, थँक्यू. पुढे आपण बघतोय न्यू मॅक्स डेव्हलपर्स म्हणून आहे. यांचं रेनबो हाईट अपार्टमेंट्स म्हणून आहे जे 1 RK फ्लॅट 10.60 आणि 1 BHK 14.40 लॅक्सपासून होता. आणि ही जी प्रॉपर्टी आहे ती सावंतवाडीला आहे. आता करंटली बऱ्यापैकी पब्लिक इन्क्वायरी करत आहे. सो आपण समजू शकतो की हे जे पब्लिक आहे ते सगळं म्हणजे कोकणातलं असलं पाहिजे आणि ते इन्क्वायरी करायला, प्रॉपर्टीचे डिटेल्स चेक करायला
प्रत्येक काउंटरला भेट देऊन त्याचे जे डिटेल्स आहेत किंवा कुठे एक्झॅक्टली प्रॉपर्टी आहे ते चेक करा. पुढे आपण ज्या काउंटरला आलो ते निर्मिती बिल्डर्स आणि डेव्हलपर म्हणून आहे. यांचे जे प्रोजेक्ट आहे ते कुडाळमध्ये आहे. तर आपण सरांकडून जाणून घेऊया की एक्झॅक्टली प्रोजेक्ट काय आहे. नमस्कार सर. आपलं प्रोजेक्ट एक्झॅक्टली कुठे आहे सर? आमचे प्रोजेक्ट निर्मिती बिल्डर्स या माध्यमातून कुडामध्ये आहे, शहरामध्ये. ओके, कुडा सिटीमध्येच आहे. कुडा सिटीमध्ये आहे, कुडा रेल्वे स्टेशन समोर आहे. ओके. आणि कुडा पूर्ण शहरामध्ये आमचे पूर्ण याच्यापूर्वी पूर्ण केलेले प्रोजेक्ट आहेत. ओके. ही आमची 16वी बिल्डिंग आहे कुडामध्ये. 16वी आणि 17वी बिल्डिंग आहे. आमच्याकडे 1RK, 1BHK, 2BHK असे अनेक ऑप्शन्स आहेत. निर्णय ऑप्शन्स आहे. ऑप्शन्स आहेत आणि इकॉनॉमिकल रेंज पासून आमच्याकडे हायर रेंज पर्यंत. मग आपल्याकडे जो 1RK किंवा 1BHK जो आपण आहे तो करंटली ऑफर काय करतो आपण पब्लिकला? 14.5 लाखापासून 1RK आहे. 14.5 लाखापासून स्टार्ट होतो. आणि पुढे 2BHK पण आहे. 3BHK पर्यंत पण आहे. ओके. आणि हा जो 11 मजली जो आपण टॉवर बोलतोय तो पण कुडामध्ये? जिल्ह्यातला पहिला 11 मजली बिल्डिंग आहे ती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली पहिली 11 मजली. ओके. कन्स्ट्रक्शन सुरू आहे. अजून 1.5-2 वर्षात त्याचं कन्स्ट्रक्शन पूर्ण होईल. पण मग त्याच्यामध्ये पण कोणाला इन्व्हेस्ट करायचा असेल तर तो ॲट दिस पॉईंट करू शकतो. यामध्ये पण 1RK, 1BHK, 2BHK असे ऑप्शन्स आहेत. आणि या 3 दिवसात कोणी जर बुकिंग करत असेल तर आपल्याकडे चांगले ऑफर्स वगैरे आहेत. चालेल, थँक्यू. म्हणजे बघतो तर रँको रियालिटी म्हणून आहे. त्यांच्या काउंटरला आपण भेट देतोय. तर नमस्कार सर. नमस्कार. आपल्याकडे सावंतवाडीमध्ये काय काय प्रॉपर्टीज अवेलेबल आहेत? आमच्याकडे 1.5 गुंठ्यापासून ते 4.5 गुंठ्यापर्यंत प्लॉट आहे. त्याच्यावर आम्ही 550 स्क्वेअर फीट पासून ते 1100 स्क्वेअर फीट पर्यंत बंगलोज बांधून देतो. ओके. म्हणजे आपण जनरली सध्याला प्लॉट्स आणि नंतर रिडेव्हलपमेंट असं टोटल दोन्ही पण आपण पेक्षा आम्ही 712 FSI हे तुमच्या नावावर होतं. त्याच्यामुळे कसं होतं, पुढे जाऊन तुम्हाला जर ग्राउंड+1 किंवा ग्राउंड+3 जरी बांधायचं असेल तरी तुम्हाला आमची NOC नाही लागत. तुम्हाला स्वतःहून ते सगळं काम करता येतं. म्हणजे आपण ते सगळं क्लिअर करून देतो. बरोबर. सगळं म्हणजे फ्युचरमध्ये त्यांना त्रास झाला नाही. आमचा त्याच्यात मग काहीच राहत नाही, सगळं तुमच्या नावावर होतं. आणि आमच्या कंपनीचा मेन उद्देश असा आहे की आम्हाला ट्री प्लांटेशन, आम्ही दर बंगल्याबरोबर 10 ते 15 झाडं लावून देतो आणि त्याला जगवण्यात आम्ही तुम्हाला 1 ते 2 वर्षामध्ये मदत करतो. म्हणजे ते पुढे गायडन्स पण झाला तुम्ही कसं करायचं. 350 बंगले बांधले आहेत, तर 350 इंटू में 10 ते 15 झाडं एवढं आपण प्लांटेशन पण केलेलं आहे गेल्या 15 वर्षात. आणि आपण काय ऑफर करतो आता करंटली स्टार्टिंग रेंज काय आपली? 21,50,000 मध्ये 1.5 गुंठा प्लॉट, 550 स्क्वेअर फीटचा बंगलो. ओके. मग त्याला चिरेबंदी कुंपण, डांबरी रस्ता, झाडं आणि बाकी वीज, लाईट वगैरे, पाणी हे सगळं कनेक्शन आपण करून म्हणजे त्या व्यक्तीला जर म्हणजे फक्त आपल्याला जे बुकिंग करायचं आहे त्याच्यानंतरची ऑलमोस्ट सगळी प्रोसिजर आपण त्याला करून देतो. सगळं गव्हर्नमेंटची परमिशन वगैरे सगळी धावपळ. म्हणजे कोणाला असं करायचं असेल तर धावायची गरजच नाही. थँक्यू. आपण ह्या सेक्शनमधून आलो आहे. इथे बेसिकली सावंतवाडी आणि कुडाळमधल्या प्रॉपर्टीज आहेत. आणि आता आपण तिकडच्या सेक्शनला जातोय. तिकडे बघूया की आपल्याला तिकडे कोणत्या कोणत्या एरियातल्या प्रॉपर्टीज बघायला मिळते. आपण आता दुसऱ्या सेक्शनमध्ये आल्यावर बघतोय की इथे आपल्याला वेंगुर्ला, मालवण त्या साईडला सगळे प्लॉट बघायला मिळतात. इथे भरपूरसं पब्लिक आहे आणि सगळ्या काउंटरला ऑलरेडी लोकांच्या एन्क्वायरीज वगैरे चालू आहेत. आपण बघू कोणत्या कोणत्या काउंटरला आपल्याला एन्क्वायरी करता येते. नमस्कार सर. आपल्या प्रॉपर्टीचं नाव काय? हे मालवण मधली प्रॉपर्टी आहे, अथान साई होम. मालवणमध्ये कोळम म्हणून एक गाव आहे. मालवण सिटी लिमिट पासून साधारण 1 किलोमीटरच्या डिस्टन्सवर टुवर्ड्स आसरा. ओके. आमची आता 200 फ्लॅटची स्कीम आहे. ही 1 BHK, 2 BHK आणि अपार्टमेंट्स आहेत. ओके. टोटल 6 बिल्डिंग आहेत. म्हणजे कॉम्प्लेक्स आहे टोटल? कॉम्प्लेक्स आहे. ओके. आणि 1 BHKचा फ्लॅट आहे, साधारण 413 स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया आहे. आणि ते तुम्हाला लॉक अँड की 16,44,000 रुपये लॉक अँड की आहे विथ GST सगळं. म्हणजे ओव्हरऑल सगळं रजिस्ट्रेशन वगैरे सगळं करून लॉक अँड की तुम्हाला आम्ही 16 लाख देऊ. 1 BHK फ्लॅट 413 स्क्वेअर फीट कार्पेट एरिया. 2 BHKचा फ्लॅट आहे, 578 कार्पेट एरिया आहे रेरा. आणि तो 21,80,000 तुम्हाला लॉक अँड की. दॅट इन्क्लूड्स एव्हरीथिंग, GST, रजिस्ट्रेशन, स्टॅम्प ड्युटी, ते सगळं त्याच्यामध्ये. आणि याच्यावर आपल्याला म्हणजे लोनसाठी वगैरे पण जवळजवळ 80 ते 85% लोन तुम्हाला मिळू शकतं. मालवण सिटीपासून 1 किलोमीटर 5 मिनिट गाडी असेल तर 5 मिनिटात जाऊ शकता. नियरेस्ट बीच जे आहे
सोमवती बीच ते तिथे तुम्ही चालत 10 मिनिटात जाऊ शकता बीचवर. ओके. शिवला बीच 2 किलोमीटरवर आहे. मालवण फिश मार्केट 2 किलोमीटर. म्हणजे आपल्या मालवणच्या एक्झॅक्टली चांगल्या लोकेशनला जिथून आपण मालवण सिटी लिमिटच्या बाहेर लागेल. 1 किलोमीटर मध्ये आहे. म्हणजे उद्या सिटी लिमिट जर एक्सपांड झाली तर हे पहिलं विलेज जे आहे ते शहरामध्ये सामील होणार. शहरामधल्या सगळ्या amenities. मग आता हा आपण एक जो फोटो आहे हा एक्झॅक्टली आपण म्हणजे रिप्रेझेंट करतो की पॉसिबली असं येस दिसू शकेल. आमच्या साईड पासून साधारण एक 500 मीटरवर एक जो रिअल फोटो आहे तो आम्ही इथे display केला आहे. Side पासून हे location मालवणचा आहे. किनारा आहे. हा, हे दिसतंय. म्हणजे आपण जर Backwater आहे. अथांग साई होम्स मध्ये जर आपण बुकिंग करत असू तर एक तर आपल्याला चांगल्या प्राइस मध्ये चांगल्या फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि ते सुद्धा शहरापासून जवळ. शहरापासून जवळ आणि किनारे वगैरे. मालवण किनारा जो फेमस आहे येस. तो आपल्याला एकदम हाकेच्या अंतरावर मालवण किनारा भेटतो. आणि या आजच्या एक्झिबिशन मध्ये आम्ही जे स्पॉट बुकिंग करत आहे त्याच्यासाठी स्पेशल आम्ही डिस्काउंट देतोय. त्याच्यामुळे या 3 दिवसात जे या कोणी 3 येतील दिवसात जे येतील त्यांना आपण चांगली ऑफर करू शकतो. आज आम्ही जवळजवळ 3 ते 4 फ्लॅट्स आम्ही बुक केले ऑन द स्पॉट आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसात आणि चांगला रिस्पॉन्स आहे. आणि चांगला रिस्पॉन्स ऍक्च्युली लोक पण बऱ्यापैकी आलेत आणि ते चौकशी करतात म्हणजे येस. लोकांना प्रॉपर्टीज बघायचे आहेत. प्रॉपर्टी एक्झिबिशन मध्ये ज्या लोकांना खरंच प्रॉपर्टी घ्यायची असतात तेच लोक येतात. बाकी म्हणजे इट्स लाईक कटलरीचा एक्झिबिशन असेल तर असंच लोकं गेलो फक्त फिरायला गेलो असं. टाइमपाससाठी येतात. हा. पण प्रॉपर्टी एक्झिबिशन म्हणजे त्यांना कुठेतरी घ्यायचं आहे. ऍप्रिसिएशन पण चांगलं आहे. म्हणजे तुम्हाला वर्षभरात कमीत कमी 10% ऍप्रिसिएशन. आम्ही एक स्कीम आता केली वर्षभरापूर्वी. 100 फ्लॅटची एक स्कीम केली. ह्याच लोकेशन पासून साधारण 1.5 किलोमीटर नॉर्थ आणि आम्ही 100 फ्लॅट विकले. आणि जी लॉन्च प्राइस होती ती आणि शेवटचा फ्लॅट विकला त्याच्यामध्ये 1.5 लाखाचा फरक आहे. म्हणजे अप्रिसिएशन पण आपल्याला चांगलं Good भेटतं. appreciation. म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टमेंट पण करू शकतो आणि राहण्यासाठी तर खूप चांगला ऑप्शन Yes, आहे. absolutely. सही आहे. आपण जे बघतोय ते जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर आहे. मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यासमोर सिव्हिल एन ए फ्लॅट्स आहेत. तर आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर. हो नमस्कार. आपलं हे क्रीडाई सिंधुदुर्गचं एक्झिबिशन आहे. रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी मुंबई येथे आणि हा जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा स्टॉल आहे. आमचे ओरस सिंधुदुर्ग आणि कुडाळमध्ये प्रोजेक्ट आहे. कुडाळला आमचं शिवम शांती म्हणून प्रोजेक्ट आहे आणि ते ग्राउंड प्लस 7 स्टोरेज बिल्डिंग आहे. आणि ओरसला आपलं बंगलो प्रोजेक्ट आहे. जैतापकरवाडी बंगलो प्रोजेक्ट. कुडाळला आपला मग फ्लॅट्स आहेत फ्लॅट्स आहेत आणि ओरसला बंगलो प्रोजेक्ट आहे. ओके. आणि त्याच्यामध्ये इंडिपेंडेंट बंगलो, ट्विन बंगलो असे ऑप्शन्स आहेत आणि फ्लॅट्स पण अवेलेबल आहेत. म्हणजे मल्टिपल ऑप्शन दोन्ही ठिकाणी अवेलेबल आहे. शॉप्स पण अवेलेबल आहे. एकाच ठिकाणी तुम्हाला शॉप्स, फ्लॅट, बंगलो, एनी प्लॉट सगळं आपल्याकडे मिळू शकेल सिंधुदुर्गामध्ये. आणि आपलं जनरली एक फ्लॅट्सची रेंज कितीला चालू होते? कुडामध्ये आहे ती साधारण 29 लाखापासून आहे. ओके. ओरसला आहे ती साधारण 18 लाखापासून आहे. आणि बंगलो जे आहेत ते साधारण 40 लाखापासून स्टार्टिंग आहे. मग ते सगळं म्हणजे आपण बंगलो डेव्हलप करून टोटली हँडओव्हर करतो. टोटल आपला प्रोजेक्ट जो आहे तो डेव्हलप्ड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 20,000 स्क्वेअर फीटचं गार्डन आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, चिल्ड्रन्स प्ले एरिया आहे. नंतर म्हणजे अम्युनिटीज पण आपल्या चांगल्या आहेत. आणि जर जिम्नॅशियम पण आहे. हा नंतर कोणाला बघायचं असेल तर आपल्याकडे रेडी फ्लॅट्स किंवा म्हणजे हो रेडी प्रोजेक्ट प्रोजेक्ट पण आहे. आहे. रेडी फ्लॅट्स पण आहे. हे बघा, हे ट्विन हा ट्विन बंगलो बघतोय आपण. हा जो आहे तो ट्विन बंगलो आहे. ओके. ट्विन बंगलोचा आहे. म्हणजे 1+1 ग्राउंड प्लस 1 आहे आणि हा एक वॉल कॉमन येते दोघांमध्ये. दोघांमध्ये. त्याच्यात 1.5 गुंठ्याचा प्लॉट येतो. 1043 स्क्वेअर फीटचं बांधकाम येतं. ओके. हा साधारण 39 मग पर्यंत. हे यांचं आयदर कोणी घ्यायचं असेल तर ट्विन प्लॉट पण घेऊ शकतो, ट्विन पण घेऊ शकतो किंवा एक बंगलो एक पण घेऊ घेऊ शकतो. शकतो. आणि हा पूर्ण इंडिपेंडेंट बंगलो आहे. ओके. याच्यात साधारण 2 गुंठ्यामध्ये 1150 स्क्वेअर फीटचं बांधकाम येतं. ग्राउंड प्लस 1 RCC बांधकाम 2 BHK आहे. 43 लॅक्स पर्यंत आहे. ओके. आणि हा त्याचा लेआउट आहे. ओके. म्हणजे हा टोटली जो कॉम्प्लेक्स टाईप मध्ये असेल हा तो त्याचा हा लेआउट. लेआउट. हे आमचे सरच आहेत, चेअरमन आहेत जैतापकर नमस्कार. साहेब. यांचं आहे. आणि हे इथे शुभम शांती हे आपला कुडाळचा. कुडाळचं आहे. ते ग्राउंड प्लस 7 स्टोरी बिल्डिंग आहे. 2 लिफ्ट आहेत, कार पार्किंग आहे. हा कुडाळला एक्झॅक्टली कुठे बोलू शकतो आपण? ते पोस्ट ऑफिसच्या मागे, पोस्ट ऑफिस. कुडाळेश्वर मंदिर रोड, ग्रामीण डोंगराच्या समोर. आणि आपण ज्या 2-3 या एक्झिबिशन मध्ये बुकिंग करत असू तर आपण चांगल्या देतोय. एक चांगल्या offer ऑफर्स आहे आपल्याकडे, स्पॉट ऑफर्स आहेत. जर आपण बुकिंग करत असू तर चांगल्या ऑफर्स. थँक्यू. इथे आपण आता मल्टिपल बघतोय. कुठे प्रोजेक्ट आहे मॅडम? कुडाळला आहे. अवधूत प्रोजेक्ट्स म्हणून आहे. अवधूत प्रोजेक्ट्समध्ये आपण आलोय आणि यांच्याकडे आपल्याला स्टँडर्ड अपार्टमेंट्स आहेत 1 आणि 2 BHK.
ओके, मग हे रेडी टू मूव्ह आहेत म्हणजे नेक्स्ट वन पोझिशन भेटणार आहे. 28 फ्लॅट्स आहेत +7 5 पेंडिंग आहे, बाकी सर्व सोल्ड आहे. आणि आपलं आपण ऑफर काय करतो 1 BHK साठी? 1 BHK चे 2 सिरीज होते. सेकंड सिरीज जे होते ते बुक झाले, पण फर्स्ट सिरीज जे आहे ते 637 कार्पेट एरिया आहे. ओके, आणि त्याचं रेट आहे 29 लाख 29 लाख. आणि 2 BHK चं जे आहे मग याच्यात जसं आपण बघतोय की पाणी वगैरे, पार्किंग वगैरे या सगळ्या अम्युनिटीज आपण ओपन स्पेस पार्किंग आहे आणि 24 पाणी वॉटर आहे. सप्लाय आहे, कारण रिव्हर आणि बोरवेल दोघांचं ओके, आणि CCTV कॅमेरा वगैरे हे सगळ्या फॅसिलिटीमध्ये सुद्धा आहे बिल्डिंगमध्ये हां. आणि फ्लोअर्सवर. म्हणजे आपण बघतोय की यांच्या ज्या रेडी टू मूव्ह फ्लॅट्स आहेत आणि याच्यामध्ये या सगळ्या अम्युनिटीज ऑलमोस्ट प्रोव्हाइड करत आहेत, ज्या बेसिकली आपण राहायला जात असू तर आपल्याला गरजेच्या आहेत त्याच्यापेक्षा जास्तच आहेत. म्हणजे जसे आपण मुंबईला वगैरे बघतो टोटल ज्या अम्युनिटीज भेटतात तशा सगळ्या अम्युनिटीज ऑलमोस्ट आपल्याला याच्यामध्ये भेटतात. लक्झरियस फ्लॅट आहे मुंबईचा. ओके, आपल्याला इन्क्वायरी करायची असेल तर कुडाळला पण यांचं ऑफिस आहे आणि या एक्झिबिशनमध्ये आपण इन्क्वायरी केली तर आपल्याला चांगलं ऑफर्स वगैरे अवेलेबल आहे. आता आपण पुढे हे सगळे काउंटर्स आहेत. कामत बिल्डर्स म्हणून आहे, त्यानंतर आकार बिल्डर्स डेव्हलपर्स आहेत, आचरा मालवणला आहे, त्यानंतर त्रिवेणी म्हणून आहे, त्रिवेणी डेव्हलपर्स वगैरे असे खूप सारे काउंटर्स आपल्याला अवेलेबल आहेत आणि आपण इन्क्वायरी करायला येऊ शकतो. तर आपण हा जो सिंधुदुर्ग प्रॉपर्टी एक्झिबिशन जो आहे तो बघितला. इथे खूप सारे ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. म्हणजे आपण सावंतवाडी बोललो, त्यानंतर मालवण, आचरा, अशा सगळ्या एरियामध्ये आपल्याला मल्टिपल ऑप्शन अवेलेबल आहेत. म्हणजे 1 RK आहे, 1 BHK, 2 BHK, बंगलोज आहेत, ट्विन बंगलोज वगैरे आहेत. आणि जर या 3 दिवसात आपण जात असू, भेट देत असू आणि स्पॉट ऑफरमध्ये आपल्याला खूप चांगल्या ऑफर्स ते हे करतायत म्हणजे देत आहेत, तर तुम्ही नक्की या एक्झिबिशनला या 3 दिवसामध्ये भेट द्या. 14, 15 आणि 16 या 3 दिवसामध्ये आपण या एक्झिबिशनला रवींद्र नाट्य मंदिरमध्ये प्रभादेवीला भेट देऊ शकतो. आणि जर तुम्हाला प्रॉपर्टीज आवडल्या तर तुम्ही नक्कीच बुक करा, कारण की कोकणामध्ये घर असलंच पाहिजे. जसं यांची टॅगलाईन आहे तसं कोकणामध्ये प्रत्येकाचं आपलं कोकणी माणसांचं घर असलंच पाहिजे. हा जो आमचा प्रयत्न व्हिडिओ कव्हर करायचा, जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.